हिवाळा. हिवाळा म्हटलं की हिरव्या भाज्या आल्याच आणि हिरव्या भाज्या म्हटलं की मेथी ही हमखास आलीच. हो, आज आपण मेथीची अगदी सरळ सोपी अशी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मेथीचं थालीपीठ. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत मेथीचं थालीपीठ. सुरुवात करूया. थालीपीठासाठी सर्वात अगोदर आपण घेणार आहोत भाजणी. या भाजणीमध्ये मी तांदूळ घेतलेत, उडदाची डाळ, ज्वारी आणि चण्याची डाळ आणि सोबत थोडे धने सुद्धा टाकलेत. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण हे यामध्ये घेऊया. ही एक मोठी वाटी मी घेतली होती इथे भाजणी. त्यानंतर तेवढीच मोठी वाटी इथे आपण मेथी घेतलीये, जी स्वच्छ धुवून चिरून घेतलीये, ती सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. सोबतच इथे मी एक छोटा कांदा घेतलाय, तो चिरून घेतलाय, तो सुद्धा आपण यामध्ये घालूया. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे. अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घेऊया. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत तीळ. तीळ इथे मी 1.5 चमचे घेतलेत, ते आपण घालूया. त्यानंतर इथे ओवा मी भाजून घेतलाय, तो सुद्धा मी 1.5 चमचे घेतलाय. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत 2 मिरच्या, ज्या मी बारीक करून घेतल्यात. मी याला ठेचून घेतल्यात, मिक्सर मधनं नाही काढल्यात. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत अर्धी वाटी दही. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट 1 चमचा घालूया आपण. यामध्ये आपण ऑलरेडी मिरच्या घातल्यात, त्यामुळे तिखट जरा बेतानेच. त्यानंतर इथे मी लिंबाचा रस घालते. मी दही पण घातलंय आणि लिंबाचा रसही घातलाय. दही माझं मात्र फार आंबट नाहीये, म्हणून मी यामध्ये लिंबाचा रस वापरते. लिंबाचा रस सुद्धा ऑप्शनल आहे. आणि आता घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर आता आपण यामध्ये घालूया तेल. 2 ते 3 चमचे घालायचंय. तेल झालंय घालून. आता आपण याला भिजवून घेऊया. थालीपीठाची भाजणी जनरली ही जरा सेमी सॉलिड फॉर्म मध्येच असते, म्हणजे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळीच असते. मी जरा ओलसर असं कणिक ठेवते. बघा, आपल्याला एवढी अशी लूज कणिक मळायची आहे. आता कणिक तर आपली मळून झाली आहे. जरा तेलाचा हात लावून घेऊया. तेल लावून झालंय. आता याला आपण 5 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवूया आणि नंतर आपण थालीपीठ बनवायला घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. तवा मी अगोदरच ठेवला. गॅस ऑन करून घेऊया. आपल्याला ही कणिक 5 मिनिटासाठीच का ठेवायची? कारण मेथीचा कडवटपणा आहे ना, तो त्यामध्ये पूर्णपणे उतरायला नको म्हणून. तवा आपला गरम झालाय. तव्यावर आपण थोडं तेल घालूया. त्यानंतर आपल्याला हात ओला करायचा आहे. हा असा गोळा घ्यायचा आहे छान. बरेच जण ना याला प्लास्टिकच्या पिशवीवर सुद्धा बनवतात. मी मात्र या पद्धतीने बनवते आणि हा डायरेक्ट तव्यावर आपल्याला थापायचा आहे. खरं तर ही अगदी सोपी अशी रेसिपी आहे, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत आणि प्रत्येकाच्या हाताची चव ही वेगळीच असते. आता आपण त्यावर तेल सोडूया. तुम्हाला दिसत असेल मी मध्ये ना एक छोटं छिद्र केलंय, जेणेकरून खालून सुद्धा तेल व्यवस्थित लागलं जाईल. आता आपण पलटवून घेऊया. आहा हा, काय मस्त भाजलं जात आहे थालीपीठ. आणि आता या साईडने सुद्धा आपल्याला तेल सोडायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप सुद्धा वापरू शकता किंवा बटर सुद्धा. आता आपण पुन्हा एकदा दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घेणार आहोत. वा, मस्त खमंग भाजला गेलाय. आता मी काढून घेते. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे थालीपीठ सुद्धा करून घेऊया.
आणि इथे तयार आहेत पौष्टिक असे खमंग आणि खरपूस मेथीचे थालीपीठ. याचा आनंद तुम्ही लोण्याचा गोळा, तूप, दही, चटण्या कशासोबत सुद्धा घेऊ शकता आणि याचा आनंद तुम्ही नाश्त्यामध्ये म्हणा किंवा जेवणामध्ये म्हणा किंवा रात्रीच्या जेवणात सुद्धा घेऊ शकता. आणि हो, अशाच छान छान रेसिपीजसाठी आणि पौष्टिक रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.